आतापर्यंत सुक्या चिकनचे तुम्ही बरेच प्रकार बघितले असतील आणि खाल्लेले असतील, पण आजच्या रेसिपीमध्ये मी एक स्पेशल मसाला बनवून हे सुकं चिकन तुम्हाला दाखवणार आहे. नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आपण हा मसाला बनवायला घेऊया. इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा चमचा धणे घेतलेले आहेत. एक छोटा चमचा मी इथं जिरं घेतलेला आहे. या 10 मिरी घेतलेल्या आहेत मी. ह्या 4 लवंगा घेतलेल्या आहेत. हे 3 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. एक मोठा चमचा मी तिखट मिरची पावडर आणि एक मोठा चमचा मी बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे. एक छोटा कांदा आणि एक लसणाचा कांदा असं मी ह्याच्यामध्ये घातलेला आहे. आणि याच्यात थोडं पाणी घालून याची मी एकदम बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. एकदम फाईन अशी पेस्ट करून घ्यायची. हा आपला आता मसाला रेडी आहे. हे आहे अर्धा किलो मॅरिनेटेड चिकन. याला मी अर्धा चमचा मीठ, अर्धा लिंबू आणि आलं लसूण आणि कोथिंबीरची 2 चमचे पेस्ट लावलेली आहे. आणि इथं मी एका कढईमध्ये थोडं तेल घेऊन त्याच्यामध्ये अर्धा कप किसलेलं सुकं खोबरं आणि अर्धा कप कढीपत्ता आणि अर्धा छोटा चमचा हळद असं घालून मी आता हे भाजून घेतलेलं आहे. मंद गॅसवर हे व्यवस्थित खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. हे बघा. आणि मी ते आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे गार होण्यासाठी. आता त्याच कढईमध्ये मी 4 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तेल थोडं जास्त घ्यायचं आणि 2 छोटे कांदे बारीक चिरून मी या तेलामध्ये घातलेले आहे. कांदा छान परतवून घ्यायचा. हे बघा. आणि आता मी याच्यामध्ये हे मगाशी जो मसाला करून ठेवला आहे तर तो घातलेला आहे. मसाला व्यवस्थित या तेलामध्ये परतवून घ्यायचा आणि नंतर हे चिकन घालायचं. चिकन पण व्यवस्थित परतवून घ्यायचं. याच्यामध्ये मी 1 चमचा मीठ घातलेला आहे. हे बघा, व्यवस्थित मी परतवून घेतलं चिकन आणि मंद गॅसवर मी याला वाफ देण्यासाठी ठेवलेला आहे. एक 5-1 मिनिटानंतर मी याच्यामध्ये थोडं अर्धा वाटी पाणी मिक्सरचं भांडं धुवून घातलेलं आहे, जेणेकरून चिकन लागणार नाही. गॅस स्लोच ठेवायचा आणि हे वाफू द्यायचं. मग असं खोबरं आता गार झालेलं आहे तर त्याची मी आता पूड करून घेणार आहे. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि पाणी न घालता याची बारीक पूड करून घ्यायची. पाणी नाही घालायचं आहे. हे बघा, मी याची मस्तपैकी अशी पूड करून घेतलेली आहे. चला, चिकनला मस्तपैकी अशी वाफ आलेली आहे. चिकन व्यवस्थित शिजल्यानंतर 20 मिनिटं लागतात चिकन व्यवस्थित शिजायला मंद गॅसवर. तर ते करून झाल्यानंतर मी मगाशी जी मिक्सरमध्ये पूड करून ठेवली तर ती आता सगळी याच्यामध्ये घातलेली आहे. आणि पूड पण या चिकनसोबत व्यवस्थित एकत्र करून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम स्लोच आहे. आणि हे बघा, मस्तपैकी असं आपलं सुक्कं चिकन एक फ्रेश मसाल्यामध्ये तयार झालेलं आहे. चवीला फार अप्रतिम लागतं. नक्की रेसिपी एकदा ट्राय करून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. थँक्यू.